नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला दही थालीपीठ बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा, बारीक एकदम कांदा आणि बारीक कापून घ्यायचा, तर तुम्ही खिसून घेतला तरी पण चालेल। अर्धा चमचा जिरा आहे, 1 चमचा सफेद तीळ आहे, 2 चिमूट हिंग आहे, अर्ध्या चमच्याला बी कमी ओवा मी हाताने चोळून ठेवलेला आहे, हळद आहे, गरम मसाला पावडर, हे नुसते धने पावडर आहे, लाल मिरची पावडर आहे, कोथिंबीर घेतलेली, जर अजून जास्त घेतली तरी पण चालेल, चवीला छान लागते। 4-5 हिरव्या मिरच्या आहेत, त्या 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि थोडंसं जिरं, हे सगळं मी कुटून घेतलेलं आहे। 1 वाटी ज्वारीचं पीठ आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे। 1 फुलपात्र फ्रेश दही घेतलेलं आहे, जास्त आंबट नसावं, म्हणजे 2 ते 3 दिवस थालीपीठ राहतात आणि चवीला एक नंबर लागतात। वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे पीठ टाकून घेऊया आणि हे बाकीचं साहित्य आपण सगळं टाकून घेऊया ह्याच्यामध्ये। आता हे चांगलं हाताने पहिले मिक्स करून घ्यायचं। ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे। आता तुम्हाला मी ह्याच्यामध्ये सांगते बघा, तुम्हाला जर ह्याच्यामध्ये बाजरीचं पीठ टाकायचं असलं तर थोडंसं टाकायचं, नाचणीचं टाकायचं, जे आवडेल ते पीठ टाकायचे, पण ह्या 2 पिठाचे चांगले लागते ते। मीठ टाकल्यानंतर बघा चांगलं कालवून घेतलेलं आहे। तुम्हाला कुणाला तर थालीपीठाची जर भाजणी पाहिजे असेल तर मी चॅनलवर टाकलेली आहे रेसिपी, थालीपीठ टाकलेलं आहे, थालीपीठाच्या चकल्या टाकलेल्या आहेत, सगळ्या रेसिपी माझ्या चॅनलवर आहेत, तुम्ही बघा त्या पण। आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं दही टाकायचे आणि घट्ट मळून घ्यायचे आहे बघा, एकदम जास्त टाकायचं नाही आहे, थोडं थोडं टाकायचं। पीठ बघा मी मळून घेतलेलं आहे, चांगलं असं मळून घ्यायचं की आपल्याला ही थालीपीठ थापता आले पाहिजे ते। आता आपण बनवाय घेऊया, तर मी पळपूट घेतले आणि त्याच्यावर बघा एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हा नवीन कपडा आहे माझा, त्याच्यावर आपण थापून घेऊया। तर हे वडलं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आणि छोटे छोटे करायचे, जास्त मोठे असे करायचे नाहीत आपल्याला। हे तुम्ही प्रवासाला बी नेलं तरी चालेल बरं का। ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितले थोडंसं गव्हाचं पीठ टाका, नाचणीचं पीठ टाका। आता ह्या थंडीच्या दिवसात जे तुम्हाला आवडेल ते प्रमाणे टाका, फक्त कांदा जरा खिसून टाका, नाहीतर बारीक चिरून टाका। आणि हे बघा असं हाताने थालीपीठ करायचं, असं पुढं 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 सरकवायचं आणि मग जरा असं चिरटलं की असं बोटानं बघा दाबून घ्यायचं। असं जेवढं तुम्ही थालीपीठ पातळ कराल ना तेवढं चवदार असं छान लागतं। जाड जरा असं बरोबर लागत नाही खायला, तर असं सरकवायचं आणि एक नंबर चव लागणार। तुम्ही प्रवासात घेऊन जावा, घरी खाता, या थंडीच्या दिवसात ना असं वाटतं वेगवेगळं काहीतरी खावावं। मी मेथीचा पराठा टाकलाय बघा, कोथिंबीर पराठा टाकलेला आहे बघा, असं एकदम पातळ करायचं, जास्त जाड करायचं नाही। आणि तुम्हाला कोणी नवीन असाल तर थोडं बारीक बारीक करायचं, त्यासाठी मी बारीक बारीक दाखवलेत। मला कमेंट आले होते की तुम्ही थोडं बारीक बारीक दाखवा, तर मी हे बारीकच दाखवते। कडनं पातळ करायचं बघा, जास्त जाड करायचं नाही, मध्ये पण असं बघा पातळ झालं पाहिजे। आता हे आपले थापून झाले, पाण्याचा हात घेऊन थापायचं, हे असे होलं करायचे, ह्याच्यामध्ये ना तेल घालून टाकायला येतं, मध्ये एक करायचं असं। तवा मी गरम करत ठेवलेला आहे, तवा गरम झाला की बारीक करायचं, शक्यतो मी जास्त कोण बारीक गॅसवर करते, नाही तर मीडियम गॅसवर करते। तर आता ह्याच्यावर आपण हा थालीपीठ टाकून घेऊया। तर मी एकदम छोटं केलेलं आहे बघा, आणि वरनं पाणी लावायचं असं, आणि बघा असं काढून घ्यायचं आणि ह्याच्यावर काय करायचं, थोडासा असा बघा पाण्याचा शितोडा मारायचा आणि ह्याच्यावर झाकून ठेवायचं। तर तुमच्या सगळ्यांचे तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देते, नमस्कार बी करते। माझ्यापेक्षा वयानं जास्त असतील कमी असतील, तुम्ही लोकांनी मला कमेंट भरपूर केल्या आणि आत्ताच्या ह्या 4-5 रेसिपीमध्ये तुम्ही भरपूर मला साथ दिली। तुमच्या सगळ्यांना मला भेटायची इच्छा आहे आणि तुमच्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांनी भेटायची भरपूर इच्छा आहे। मी लाईव्ह यायचा प्रयत्न करते, एवढ्या मी एक 15 दिवसात तरी तुमच्यासमोर मी येणार आहे। मला भरपूर असं वाटतं की मला सगळ्यांना बघावं, तर तुम्हाला कुणाकुणाला असं आवडतं की मी तुम्हाला भेटावं यावं, त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये आज मेसेज करा। जेवढे जास्त मेसेज येतील तेवढे मी त्याच्यापेक्षा लवकर यायचा प्रयत्न करीन आणि तुमच्या सगळ्याचं अजून एकदा मी धन्यवाद करते। आणि हे आपण बारीक गॅसवर बघा, ही खरपूस एक साईडनं करून घेऊया।
2 मिनटं झाले तर बघा मी झाकून ठेवलं, एकदम बारीक गॅसवर ठेवलेलं आहे. तर बघा आता ह्याच्यावरून आपण तेल टाकून घ्यायचं थोडंसं, असं थोडंसं तेल टाकायचं मस्तपैकी. आता हे आपण उलटं करून घेऊया. जेवढं हे अशा गोष्टी ना बघा अशा खरपूस भाजाल ना तेवढ्या त्या चवीला बी छान लागतात आणि बनतात पण चांगल्या. फास्ट गॅसवर काय होतं, जळतं, व्यवस्थित होत नाही आहे. तवा गरम जास्त झाला तर चिटकून बसतं, अशा भरपूर अशा गोष्टी असतात. तर त्यामुळे आपल्याला पण ते होत नाही. तर खालून पण मी थोडंसं त्या होलमध्ये बघा तेल सोडलेलं आहे. आणि माझं काय शिक्षण बघा जास्त झालं नाही, त्यामुळे बोलताना थोडासा मला प्रॉब्लेम येतो प्रत्येक गोष्टीमध्ये. तर तुम्ही थोडा समजून घ्यायचा प्रयत्न करा. आता आपण खालून पण छान असं भाजून घेऊया. तर खालच्या साईडून बघूया आपण कसं भाजलेलं ते. लगेच उलटतं बघा किती मस्त असं सगळीकडून भाजलेलं आहे. छोटे छोटे केले की छान असे भाजतात. ह्याच्यापेक्षा आपण मोठे केले तरी चालतात. आता मला तर बघा मोठे करायची सवय आहे. तर बघा किती छान असं झालेलं आहे. झाल्यापेक्षा चवीला एक नंबर लागणार. तर तुम्ही करून बघा. अशा पद्धतीने आता मी बाकीचे करून घेते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.